हरे कृष्णा। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं। नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद। हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। सर्वांना स्क्रीन दिसते आणि माझा आवाज येतोय का? हो माताजी। तर आता हा जो अध्याय आहे या अध्यायाचं नाव आहे श्रद्धात्रय विभाग योग। तर आता मी तुम्हाला सांगितलं की अर्जुनाला काही प्रश्न होते आणि हा अध्याय प्रश्नांनीच चालू झालाय, कारण 16वा अध्याय जो आहे ते शेवटी कृष्ण सांगतो त्याला की जसं शास्त्रात दिलंय त्याप्रमाणे तुमचं आचरण असलं पाहिजे आणि असं नाही केलं तर त्या माणसाला सिद्धी मिळत नाही, परमगती मिळत नाही, सुख मिळत नाही। म्हणून अर्जुन प्रश्न करतो की श्रद्धा आहे पण शास्त्राप्रमाणे आचरण नाहीये, मग अशा माणसाचं काय होतं? ही अर्जुन पहिल्यांदाच ही चौकशी करतो। मग त्याच्यानंतर श्रीकृष्ण उत्तर देतात की ज्याप्रमाणे आपले 3 गुण असतात, प्रत्येक माणूस कुठल्या ना कुठल्या तरी गुणामध्ये स्थित असतो, म्हणजे 3ही गुण असतात पण प्रत्येक माणसामध्ये एक गुण प्रॉमिनंट असतो। तर त्याप्रमाणे आपली श्रद्धा आणि उपासना तो गुण ठरवतो। मग त्याच्यानंतर त्याप्रमाणे जेव्हा ते गुण आपल्यावर काम करतात तेव्हा मी जसं तुम्हाला सांगितलं ज्याप्रमाणे एखाद्याला रोग झाला तर तो रोग जो आहे तो सगळं ठरवतो, काय खायचं, कुठली ऍक्टिव्हिटी करायची। माणसाला ते खूप काही करायचं असेल पण आता रोग ठरवतो काय करायचं। त्याचप्रमाणे हे गुण ठरवतात की हा माणूस कुठलं अन्न खाईल, मग त्याग तो कसा करेल किंवा दान कसं करेल, तपस्या कशी करेल, आणि हे जे हा इकडे दिलं दान तो कसं करेल। मग त्या गुणाप्रमाणे प्रत्येक तपस्या, दान, त्याग किंवा अन्न आपण खातो त्याचे 3 प्रकार आहेत। तर ते 3 प्रकार कुठले हे बघूया आणि मग शेवटी आपण ओम तत्सत असं नेहमी म्हणतो। जे काय दान करतो, त्याग करतो किंवा तपस्या करतो त्याचं एंडिंग जे आहे शेवट आपण नेहमी ओम तत्सत असं म्हणतो। तर ते का म्हणतो हे पण आपण बघूया। हरे कृष्ण। प्रभुजी आलेत का? हरे कृष्ण हरे माताजी, आलोय मी वाचू। हा। अर्जुनाने विचारले, हे कृष्णा,
जे शास्त्राच्या तत्वाचे पालन करत नाहीत आणि स्वतःच्या कल्पनेनुसार पूजा करतात त्यांची स्थिती काय आहे, हे ते सत्वगुणात, रजोगुणात की तमोगुणात? हरे कृष्ण. म्हणजे आता इकडे अर्जुनाचा प्रश्न आहे की श्रद्धा आहे पण ते शास्त्रांचं पालन नाही करत, मग आता यांची स्थिती काय आहे, यांची पूजा मान्य होते का? मग आता इकडे प्रत्येक माणूस जो जन्माला येतो त्याची कुठे ना कुठेतरी श्रद्धा असते. जे कोण असं म्हणतात की मला देवामध्ये विश्वास नाही, मग ते असं म्हणतात की माझा विश्वास, माझी श्रद्धा ही सायन्स मध्ये आहे, विज्ञानात आहे, मला जे काही दिसतं त्याच्यावर माझा विश्वास आहे. तर त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी आपली श्रद्धा असते. समजा जर कोणाचा देवावर विश्वास नसेल, सायन्सवर पण नसेल, पण ते म्हणतील की मला माझ्या आईवर आणि माझ्या वडिलांवर खूप विश्वास आहे, मग असं कुठे ना तेच माझ्यासाठी देव आहेत इतकं पण ते म्हणतात. तर कुठे ना कुठेतरी आपली श्रद्धा असते. आपण कधी असं होऊ शकत नाही की श्रद्धा नाही, असं होत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी, हाँ हो माताजी. दुसरा श्लोक. हो माताजी. हो. त्रिविधा भवति श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तान् शृणु. हरे कृष्णा. हरे कृष्ण. दुसरा वेगळा वाचला का तो? 17.2 आहे का वाचलेल तुम्ही? हो नंतरून वाचते ना दुसरा मग. अच्छा ओके. परम पुरुष भगवंत म्हणाले, मूर्त आत्म्याने प्राप्त केलेल्या प्रकृतीच्या पद्धतीनुसार व्यक्तीनी श्रद्धा 3 प्रकारची असू शकते, सतोगुणात, रजोगुणात किंवा तमोगुणात. आता याबद्दल ऐका. तर आता इकडे आपल्याला सांगितलंय की ज्याप्रमाणे माणसाचे गुण असतात, मी म्हटलं एक गुण कुठलाही प्रॉमिनंट असतो, ती गुण ठरवते आपली श्रद्धा कशी असेल. आता पुढे आपण ऐकूया. हरे कृष्ण. यजन्ते सात्विका देवान् यक्ष रक्षांसि साराजसः प्रेता भूता गणाश्चेत् शान्त्ये यजन्ते तामसा जनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सद्गुणातील पुरुष देवतांची पूजा करतात, रजोगुणातील असणारे राक्षसांची पूजा करतात आणि तमोगुणी असलेले भूत आणि प्रेतांची पूजा करतात. हरे कृष्ण. तर आता इकडे आपल्याला कृष्णाने सांगितले जे सत्वगुणातील लोक असतात, सत्वगुणी असतात, ते देवदेवतांची पूजा करतात. इकडे तुम्हाला स्लाइड मध्ये दिसतंय देवदेवता. जे रजोगुणात असणारे लोक असतात ते राक्षसांची पूजा करतात. आता इकडे राक्षसाचा अर्थ काय आहे आपण 16वा अध्याय बघितला. आता मला कोण सांगेल राक्षस म्हणजे कोण? सांगा बरं, तुम्हाला अनम्यूट करता येतंय. राक्षस म्हणजे कोण? म्हणजे आपल्या 16व्या अध्यायात काय दिलंय? राक्षस म्हणजे कोण? रावण. हा बरोबर आहे, पण मला तुम्ही शब्दात सांगू शकाल का की हा असं जेव्हा माणूस वागतो तेव्हा त्याला आपण राक्षस म्हणतो. स्वार्थी किंवा हेकेखोरपणा किंवा पैशाची लंपट असलेले असे जी माणसं असतात त्यांना राक्षसी वृत्ती म्हणतात. बरोबर आहे, पण 16व्या अध्यायाप्रमाणे जो शास्त्रात दिलेले नियम पाळत नाही तो असुर किंवा राक्षस आहे, आणि जो विश्वासाने श्रद्धेने जे शास्त्रात दिलेल्या नियमांचं पालन करतो तो म्हणजे सूर.
तर हे जे रूल्स आहेत, नियम आहेत, हे शेवटी कृष्णाने सांगितलंय की काय कर्तव्य आहे, काय अकर्तव्य आहे, हे तुम्ही समजून घ्या. तर आता इकडे जे आता तुम्ही सांगितलं मला राक्षस म्हणजे कोण, पण आपल्या या जगामध्ये आपल्याला राक्षस कोणाला म्हणता येईल? आता जर तुम्ही बघितले तर हे पॉलिटिशियन्स कसे असतात. तुम्ही आता जे काही गुण सांगितले ना की ते त्यांच्याकडे पॉवर असते, ते पॉवरचा मिसयूज करतात किंवा पैसे खोट्या मार्गाने मिळवतात, लोकांना त्रास देतात. तर अशी लोक ही राक्षसी वृत्तीची असतात. तर आता काही जण जर तुम्ही बघितलं असेल तर पॉलिटिशियन्सची वगैरे खूप अगदी हे करतात, म्हणजे पूजाच म्हणायला हरकत नाही, अगदी त्यांच्या सेवेत असतात आणि त्यांना खूप खूप मानतात ही लोक. तर ही लोक काय करताय, ही रजोगुणी लोक आहेत का, त्यांना सुद्धा अशा लोकांकडून आपल्या फायदा हवाय, आपल्याला त्यांना काहीतरी हवंय, त्यांना इधर प्रमोशन हवी असते किंवा पैसे हवे असतात, अशा कारणासाठी ते अशा लोकांची पूजा करतात. आता इकडे एक म्हणजे मला सांगायचं तुम्हाला, सेकंड वर्ल्ड वॉरच्या वेळेला कलकत्त्यामध्ये एक माणूस होता आणि त्यांनी तो ऑलमोस्ट हिटलरची पूजा करायचा. म्हणजे हिटलरचा एकदम लाईफ साईज फ्रेम असं त्यांनी त्याच्या भिंतीवर ती फ्रेम लावली होती आणि रोज त्याला हार घालायचा आणि पूजा करायचा. आणि तो म्हणायचा की माझा देव म्हणजे हिटलर आहे. तर तो का असं म्हणायचा, कारण तो बिझनेसमॅन होता आणि सेकंड वर्ल्ड वॉर मध्ये झाल्यामुळे त्याचा जो काय बिझनेस होता, काय तो धान्याचा बिझनेस करायचा की म्हणजे मला आता लक्षात नाहीये काय, तर तो बिझनेस खूपच वाढला त्याला खूप खूप प्रचंड पैसा मिळाला आणि त्याच्यामुळे त्यांनी हिटलरला आपला देव असं त्यांनी मानलं. तर ही जी पूजा आहे ही रजोगुणातली पूजा किंवा श्रद्धा. आणि जे तमोगुणात आहे ते इकडे तुम्ही बघितलंय, ते भूत प्रेतांची पूजा करतात. हे जे आहेत तमोगुणी लोक, त्यांना काहीतरी ती जी त्यांची इच्छा असते ती चांगली इच्छा नसते, इधर त्यांना कोणाचं तरी वाईट करायचं असतं किंवा त्यांना कुठली तरी गोष्ट हवी असते, खूप लवकर हवी असते, तर ते भूत प्रेतांची पूजा करतात. तर भूत म्हणजे काय, तर आता तुम्ही हे आपण इतके अध्याय केले, तर सूक्ष्म शरीर हे मन, बुद्धी आणि अहंकाराने बनलेलं असतं. तर आता जेव्हा एखादा माणूस आत्महत्या करतो किंवा तो खूप पापी असतो, तर तेव्हा काय होतं, स्पेशली जो आत्महत्या करतो तो त्याची जे स्थूल शरीर आहे ना, ते स्थूल शरीर तो मिटवतो, पण सूक्ष्म शरीर तसंच राहतं, सूक्ष्म शरीर तसं राहतं आणि त्या लोकांना आपण भूत म्हणतो. म्हणजे ज्यांना स्थूल शरीर नाहीये, ज्यांना सूक्ष्म शरीर आहे आणि सूक्ष्म शरीरामध्ये खूप वासना असतात आणि त्या वासना त्या भूतांना पूर्ण करायला त्यांना सुद्धा एक शरीर लागतं. मग त्यांची इच्छा होते की मला शरीर हवंय आणि मग काहीतरी ते अशी ही लोक भूत प्रेतांची पूजा करतात. आणि ही जी, मला इतकं माहित नाही हे या पूजेबद्दल, पण असतात काही देवळांमध्ये अशी तमोगुणातली पूजा चालू राहते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे कठोर तपस्या आणि तपश्चर्या शास्त्रात सुचवलेले नाहीत ते अभिमानाने आणि अहंकाराने करतात. जे वासना आणि आसक्तीने प्रवृत्त होतात, जे मूर्ख असतात आणि जे शरीराच्या भौतिक घटकांना तसेच आत वास करणाऱ्या परमात्म्याला यातना देतात,
त्यांना राक्षस म्हणून ओळखले जाईल. हरे कृष्ण. आता इकडे परत त्यांनी सांगितले की राक्षस जे आहे ते तपश्चर्या किंवा त्यांची श्रद्धा कशी असते किंवा त्यांचा गोल काय असतो. आता तुम्ही जर बघितले तर इकडे रावण दाखवलेला आहे आणि त्यांनी कैलास पर्वत उचललेला आहे. तो त्याच्या बळाचं प्रदर्शन करतोय आणि तो जे काय शास्त्रात जे लिहिलेलं आहे त्याच्या एकदम विरुद्ध करतोय. आणि ही सुद्धा तपश्चर्या करताना भाव कसा आहे त्याच्या मनामध्ये दंभ, अभिमान आहे, मग काम आहे, आसक्ती आहे आणि तो त्या सगळ्या त्याच्या असंख्य इच्छेनी तो ही तपश्चर्या करतोय. कारण त्याला काय पाहिजे, त्याला तिन्ही लोकांवर राज्य करायचंय. त्याला काय हवंय, त्याला सगळं जे काय ब्रह्मांडात जे काय सगळं चांगलं आहे ते सगळं त्याला स्वतःसाठी हवंय. तर या तो जी तपश्चर्या करतो त्यात कुठेही त्याचं लक्ष म्हणजे मला कृष्ण प्राप्ती पाहिजे असं नाहीये. मग ही जी आणि ही कठोर तपश्चर्या जेव्हा माणूस करतो तेव्हा तो काय करतोय, इकडे तुम्हाला दिसतंय एका माणसाने त्याचं डोकं जमिनीत पुरलंय आणि काहीतरी मला वाटतं ते प्राणवायू रोखू शकतात बराच वेळ आणि इकडेही तेच दाखवलेलं आहे. आणि अशी जेव्हा तुम्ही तपश्चर्या करता तेव्हा तुमच्या हृदयामध्ये स्थित असलेल्या परमात्म्याला खूप त्रास होतो आणि तो खूप दुखावला जातो. तर ही अशी जी शास्त्राविरुद्ध किंवा शास्त्रात न लिहिलेली तपश्चर्या आहे ती आपण करायची नाही. आणि ती जी लोक करतात त्यांना आपण असुर म्हणतो. इकडे श्रील प्रभुपाद त्यांच्या भावार्थात लिहितात की आपण इकडे बघतो की बरेच पॉलिटिशियन्स असतात ते खूप फास्टिंग करतात, उपवास करतात. म्हणजे एक आठवडा मग काहीच घेत नाही. कारण त्यांना कुठलं तरी सरकाराकडून काहीतरी हवं असतं, काही शेतकऱ्यांसाठी म्हणा, नाहीतर इतर कुठल्या तरी समाजासाठी, किंवा हे बिल पास करा किंवा हा लॉ अमेंड करा, असं काहीतरी पाहिजे असतं. आणि म्हणून ते काय करतात, उपवास करतात. पण हा सुद्धा जो ते तप करतात म्हणजे उपवास करतात, अन्न ग्रहण करत नाही, हा सुद्धा एक राक्षसी तपश्चर्या म्हणून ही ओळखली जाते. तर इकडे आता कृष्णाने सांगितले की अशी तुम्ही तपश्चर्या तप कधीच करायचा नाही. तुम्हाला काय वाटतं, तुमचं मन काय सांगतं हे नाही ऐकायचं, शास्त्रात काय लिहिलेलं आहे ते ऐकायचं. आता पुढे कृष्ण अन्नाबद्दल बोलणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सतोगुणीतील लोकांना प्रिय असलेले अन्न आयुष्याचा कालावधी वाढवतात, अस्तित्व शुद्ध करतात आणि शक्ती, आरोग्य, आनंद आणि समाधान देतात. असे पदार्थ रसाळ, स्निग्ध, पौष्टिक आणि हृदयाला आनंद देणारे असतात. खूप कडू, खूप आंबट, खारट, उष्ण, तिखट, कोरडे आणि जळणारे पदार्थ रजोगुणींना प्रिय असतात. अशा अन्नामुळे त्रास, दुःख आणि रोग होतात. खाण्याआधी 3 तासाहून अधिक काळ तयार केलेले अन्न, चवहीन, कुजलेले आणि उष्टे आणि अस्पृश्य पदार्थ असलेले अन्न तमोगुणी लोकांना प्रिय आहे. हरे कृष्ण. आता सत्व गुणातील अन्न जे आहे ते म्हणजे आपलं साधं, आपण कसं पोळी, भाजी, भात, आमटी खातो, एखादी कोशिंबीर असते, त्याच्यामध्ये मसाले कमी असतात, तळलेले पदार्थ नसतात. तर हे जे अन्न आहे ते खरोखरच आपल्याला शक्ती मिळते, आरोग्य, आनंद, समाधान मिळतं आणि आपली तब्येत चांगली राहते. पण ते जर आपण खूप तिखट,
खूप स्पायसी असे पदार्थ खाल्ले तर तुम्हाला सर्वांनाच माहितीये की काय होतं, आपल्याला रोग होतो आणि मग त्रास आणि दुःख होतं. म्हणजे खूप आपण इकडे त्यांनी मिरची दाखवले, असे खूप गरम पदार्थ आणि खूप स्पायसी तिखट पदार्थ खाल्ले तर मग आपल्याला अल्सर होतात आणि मग नंतर खूप त्रास होतो. आणि तमोगुणी म्हणजे त्यांनी सांगितलंय तुम्ही अन्न शिजवल्यानंतर तुम्ही ते 3 तासामध्ये खाल्लं पाहिजे, तर ते अन्न सात्विक म्हटलं जाईल. आता सकाळी स्वयंपाक करून ठेवला आणि एकदम रात्री खाल्ला तर ते अन्न तमोगुणी होईल. म्हणजे काय, लगेच अन्न शिजवल्यानंतर 3 तासातच ते खावं, त्याच्या पुढे त्याचं डिकॉम्पोजिशन चालू होतं, म्हणून ते तमोगुणात होतं. आणि मग तमोगुणी अन्न खाल्ल्यावर काय होतं, लगेच आपला तमोगुण वाढतो. आता त्यांनी इकडे दाखवलेलं आहे, ही एक चीज आहे बरं का, ही खूप महाग आहे, इटलीमध्ये ही मिळते. त्याच्यामध्ये लाईव्ह वर्म्स आहेत, तुम्हाला दिसतात का या आळ्या? लाईव्ह आहेत, म्हणजे लाईव्ह वर्म्स असतात, जिवंत आळ्या असतात. आणि ही चीज खाणं म्हणजे तमोगुणातला हा एक पदार्थ आहे. आणि खाताना सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे, आपण कसं आपण स्थूल शरीराचा नेहमी विचार करतो. अन्न घेताना फळं घेतो आपण किंवा पालेभाज्या घेतो, आपण म्हणतो हे चांगलं आहे, कॉन्स्टिपेशन साठी चांगलं आहे, किंवा दुधी आपण म्हणतो की त्यांनी तुमचं बीपी वगैरे कंट्रोलमध्ये राहतं. तर आपण नेहमी स्थूल शरीराकडे बघतो, पण सूक्ष्म शरीराकडेही बघून अन्नाची निवड केली पाहिजे. आता इकडे आपल्याला सांगतात की तमोगुणातलं अन्न खाऊ नका. त्या तमोगुणामध्ये 2, कांदा आणि लसूण, हे दोन्हीही तमोगुणी आहेत. तर आता तुम्ही जर बघितलं असेल की जेव्हा एखादी बाई कांदा चिरते तेव्हा तिच्या डोळ्यातून खूप पाणी येतं. तर ते पाणी का येतं? कांद्यामध्ये सल्फर कंपाऊंड असतात आणि त्या सल्फर कंपाऊंडमुळे ते पाणी येतं. आता सल्फर हे औषधांमध्ये सुद्धा वापरलं जातं, पण ते किती वापरलं जातं? खूप खूप कमी प्रमाणात वापरलं जातं. आणि आपण कांदा केवढा खातो? भरपूर खातो. म्हणजे मेडिसिन सारखं आपण त्या कांद्याचा वापर करत नाही, आपल्या रुचीसाठी आपण तो खातो. आणि मग कांदा खाल्ल्यावर काय होतं, तुमचा तमोगुण वाढतो आणि जे शरीराला अगदी कमी प्रमाणात हवंय ते तुम्ही खूप जास्त देता. औषधं आपण केवढी घेतो, केवढी 5 मिलीग्रॅम, 1 मिलीग्रॅम, खूप स्मॉल अमाऊंट मध्ये आपण हे सल्फर घेतो थ्रू मेडिसिन्स. पण हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की हे अन्न आपण का खायचं नाही आणि ते खाल्ल्याने आपल्याला काय होतं हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आणि तशी अन्नाची निवड केली पाहिजे तुमच्या सूक्ष्म शरीराकडे बघून. हे सत्वगुणातलं अन्न आहे, म्हणजे आपण नेहमी असं जेवावं. सत्वगुणामध्ये तुम्ही फळं खाऊ शकता. आणि रजोगुणातलं म्हणजे सगळं हे जे पॅक्ड फूड आहे ना, हे सगळं ते खूप स्पायसी आणि खूप तेलकट जे असतं ते सगळं रजोगुणातलं आहे. आणि तमोगुणातलं म्हणजे चीज आहे किंवा नॉनव्हेज, अंडी वगैरे, हे सगळं तमोगुणातलं अन्न आहे. हरे कृष्ण. यज्ञांमध्ये शास्त्राच्या निर्देशानुसार कर्तव्य म्हणून ज्यांना कोणतेही प्रतिफळ नाही त्यांच्याकडून केले जाते ते सद्गुणाचे स्वरूप आहे. हरे कृष्ण. म्हणजे आपण आता या कलियुगातला यज्ञ म्हणजे जप, आपण जप करायचा. पण जप करताना आपला भाव काय हवाय की मला जप कृष्णाच्या आनंदासाठी करायचा, मला कुठलेही मटेरियल बेनिफिट्स नकोय, मला काहीही नकोय.
जेव्हा तुम्ही असा जप करता, जसं शास्त्रात लिहिलंय त्याप्रमाणे आपण जप करायचा, तर तेव्हा तो सत्वगुणातला जप आपण असं म्हणू शकतो. आता पुढचं बघूया, रजोगुणातलं कार्य. हरे कृष्ण. हे भरतश्रेष्ठ, काही भौतिक लोक लाभासाठी किंवा अभिमानासाठी केलेल्या यज्ञ रजोगुणी म्हणून ओळखला पाहिजे. हरे कृष्ण. म्हणजे आता जर तुम्ही बघितलं असेल तर एक एकदा पूजा हे इकडे हवन दाखवलंय असं करतात, पण ते जेव्हा करतात तेव्हा असं लोकांना बोलवून प्रसाद द्यायचा किंवा ब्राह्मणांना दक्षिणा द्यायची, हे असं करत नाही. ते काय करतात, मला स्वतःला काहीतरी हवंय, मला भौतिक काहीतरी हवंय, अभिमान असतो की मी हे केलं ते केलं. मग तेव्हा जेव्हा असा अभिमान असतो किंवा भौतिक लाभासाठी आपण करतो, तेव्हा याला म्हणतात रजोगुणातला यज्ञ. हरे कृष्ण. कोणताही यज्ञ शास्त्राच्या निर्देशांची पर्वा न करता, प्रसादाचे वाटप न करता, पुरोहितांना वैदिक स्तोत्र आणि दक्षिणा न देता आणि श्राद्धाशिवाय केले जाते. श्रद्धेशिवाय पाहिजे ते ना, श्रद्धेशिवाय केले जाते, ते तमोगुणित मानले जाते. हरे कृष्ण. आता तमोगुणातली लोक यज्ञ कसा करतात की शास्त्रात काय लिहिलेलं आहे हे पहिली गोष्ट म्हणजे त्यांना माहित नसतं. माहित असलं तरी ते पर्वा करत नाही, ते मंत्र म्हणत नाही, जेवण देत नाही, ब्राह्मणाला बोलवत नाही, स्वतःपासून इकडे हे काहीतरी करतात. तर इकडे भस्मासुराचं त्यांनी एक उदाहरण दिलंय की हा भस्मासूर शंकराची आराधना करत होता आणि त्यांनी काय केलं, शंकराला प्रसन्न करण्यासाठी त्यांनी हवनामध्ये आपले सगळे अवयव तो कापून टाकत होता, म्हणजे पाय, हे हात वगैरे. आता इकडे तो डोकं त्याला कापून अर्पण करायचंय. मग जेव्हा तो डोकं कापणार तितक्यात शंकर भगवान प्रसन्न झाले. तर इकडे सुद्धा हा जो यज्ञ आहे रजोगुणी यज्ञ आणि तमोगुणी, इकडे सुद्धा त्या दोघांनाही स्वतःसाठी काहीतरी हवं असतं आणि दोघांनाही कृष्ण प्राप्ती नको असते, त्यांना स्वतःसाठी. आता भस्मासूर याला काय हवं होतं की बाबा मी खूप सर्वात शक्तिमान असू दे, मला कोणीही मारायला आलं आणि जर मी त्यांच्या डोक्यावर हात ठेवला तर ते भस्म होऊ दे, म्हणून त्याचं नाव भस्मासूर आहे. तर त्याला काय हवं होतं, त्याला कुठेही कृष्ण नको होता किंवा दुसऱ्यांचं कल्याण नको होतं. तर अशी जेव्हा श्रद्धा असते तेव्हा त्याला म्हणतात तमोगुणातील यज्ञ. आणि एक मला जरा तमोगुणातल्या यज्ञाचं सांगायचंय की कलियुगामध्ये प्राण्यांची बळी देणं निषिद्ध मानलेलं आहे. पण आता जी लोक हे करतात, प्राण्यांना वगैरे बळी देतात, काही देतात ना, काली मातेला बळी देतात बकरीचा वगैरे, तर हे अगदी निषिद्ध मानलेलं आहे. मग ते जेव्हा लोक करतात त्या प्रकाराचं यज्ञ म्हणा किंवा काय, तर ते तमोगुणातलं मानलं जातं. हरे कृष्ण. प्रभूजी मी वाचू का नाही? हा, हे कुमुद माताजी मी वाचतो पाहिजे ते. नाही, हे वरचा श्लोक आहे, वाचतो पाहिजे मी तो. आहेत का कुमुद माताजी? मला वाटतं नाहीये. मी वाचतो तो श्लोक. हरे कृष्ण. बरं वाचा. हरे कृष्ण माताजी. मी 14वा. हो माताजी. हो.
अधिष्ठानं तथा कर्ता करणं च पृथग्विधं विविधाश्च पृथक् चेष्टः दैवं चैवात्र पंचमम्. हरे कृष्ण. नाही, कुठलं वाचलं तुम्ही? 14वा. 14वाच वाचलं माताजी. इथे वेगळं दाखवत आहेत. माताजी तोच आहे. एक मिनिट नाही आम सॉरी. देवा द्विज गुरु. हा हो सॉरी. हा ओके. देवाद्विजगुरु पूजनम शौचम. देव द्विज गुरु प्रज्ञः पूजनं शौचम आर्जवम ब्रह्मचर्यम अहिंसां च शारीरं तप उच्यते. सॉरी माताजी सॉरी. नाही. हरे हरे कृष्ण. कृष्ण. शरीराची तपस्या म्हणजे भगवान, ब्राह्मण, आध्यात्मिक गुरु आणि वडील आणि माता यांसारख्या वरिष्ठांची पूजा आणि पवित्रता, साधेपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा. हरे कृष्ण. तर आता आपण शरीराची तपश्चर्या कशी करायची हे बघतोय. आणि शरीराची तपस्या करणं खूप महत्वाचं आहे, कारण हे शरीर एक वाहन आहे की यांनी आपल्याला कृष्णाची प्राप्ती होऊ शकते. मग शरीराने आपण काय काय केलं पाहिजे? आपल्या गुरूंची सेवा केली पाहिजे, आपल्या आई वडिलांची सेवा केली पाहिजे, आपलं शरीर स्वच्छ ठेवलं पाहिजे, एक्सटर्नली आणि इंटरनली. तर इंटरनली म्हणजे काय? तुम्ही चांगलं अन्न खा, तुम्ही नामजप करा, म्हणजे दोन्ही एक्सटर्नल क्लीनलीनेस, इंटरनल क्लीनलीनेस दोन्हीही महत्वाचं आहे. मग आपण कसं असलं पाहिजे? साधेपणा पाहिजे, आपण हिंसा नाही केली पाहिजे, आणि हे जे आपल्याला नियम दिलेले आहेत शिल प्रभुपादांनी ते पाळले पाहिजे. तर याला म्हणतात शरीराचा तप, आणि तो महत्वाचा आहे कारण शरीर वाहन आहे कृष्णाकडे जाण्यासाठी. आता आपण बघूया कृष्ण वाचेबद्दल काय सांगतो. कुमुद माताजी 15वा श्लोक. येस माताजी. अनुद्वेगाकरं वाक्यं सत्यं प्रियाहितं च यत् स्वाध्यायाभ्यासनं चैव वाङ्मयं तप उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाणीच्या तपस्यामध्ये सत्य, आनंददायक, हितकारक आणि इतरांना त्रास न देणारे शब्द बोलणे आणि नियमितपणे वैदिक साहित्याचे पठण करणे समाविष्ट आहे. हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाने काय सांगितलंय? हे वाणी कशी पाहिजे? मधुर पाहिजे. जरी आपल्याला कोणाला सत्य सांगायचं असेल तरी एकदम त्याच्यामध्ये, आणि ते कडवट असेल, ते बरोबर नसेल, तरी देखील आपण अशा तऱ्हेने सांगावं की त्या ऐकणाऱ्याला दुःख होऊ नये, अशा तऱ्हेने सांगितलं पाहिजे. खूप वाणी मधुर ठेवली पाहिजे. आणि याच्यात उदाहरण म्हणजे युधिष्ठिर महाराज, त्यांनी कधी कोणाचं मन दुखवलं नाही आणि खूप मृदू भाषा वापरत होते. हरे कृष्ण. आणि समाधान, साधेपणा, गांभीर्य, आत्मसंयम आणि स्वतःच्या अस्तित्वाचे शुद्धीकरण हे मनाचे तप आहे. हरे कृष्ण. तर मनाचे तप म्हणजे काय? ते वाणीच्या तपापेक्षा आणि शरीराच्या तपापेक्षा सुद्धा उच्च आहे. कारण जेव्हा आपण आपलं मन संयमित करतो किंवा आपण आपल्या मनाला मास्टर करतो, तेव्हा काय होतं? आपलं शरीर आणि आपली वाणी हे आपोआप परफेक्ट होतात. तर हे जे आहे मनाचा तप हा खूप महत्वाचा आहे. आणि ही जी सगळी तप आता मी सांगितली तुम्हाला, शरीराचं तप, वाणीचा तप आणि मनाचा तप, हे कसं केलं पाहिजे? आपण काही एक्सपेक्ट न करता, कुठलीही अपेक्षा न ठेवता आपण केलं पाहिजे. आता इकडे तुम्हाला हे दिसतंय का?
ही एक सीन आहे इकडे भागवतातला. तर ही जी लीला आहे, तर इकडे हे शुकदेव गोस्वामी आहे. तर काय झालं, त्यांचा जन्म झाल्यानंतर ते एकतर जवळजवळ 16 वर्ष त्यांच्या आईंच्या गर्भामध्ये होते आणि त्यावेळेला वेदव्यास हे भागवत आपल्या बायकोला सांगत होते. तर त्यांच्या गर्भात असलेले शुकदेव यांनी सुद्धा पूर्ण भागवत कथा ऐकली आणि त्यांना वाटलं की हे भौतिक जगामध्ये इतके धोके नको नको, मी जन्मच घेत नाही असं. मग 16 वर्ष झाल्यानंतर व्यासदेव कृष्णाकडे गेले आणि सांगितलं की असं असं जन्मच होत नाहीये बाळाचा. मग कृष्ण स्वतः आले आणि त्यांनी विनंती केली शुकदेव गोस्वामींना की तू जन्म घे. मग त्यांनी जन्म घेतला आणि जन्म घेतल्या घेतल्या ते पळायला लागले. त्यांनी त्यांच्या आई वडिलांकडे सुद्धा बघितलं नाही. म्हणजे तेवढं सुद्धा मला एक क्षणभर सुद्धा या भौतिक जगात राहायचं नाहीये. कृष्ण प्राप्तीसाठी अगदी जन्मलेल्या क्षणापासून प्रयत्न करायचा. म्हणून ते पळत पळत गेले आणि जाता जाता तिकडे तळं लागलं आणि तिकडे काही बायका स्नान करत होत्या आणि त्या बायकांनी या शुकदेव गोस्वामींकडे बघितलं, पण काही त्यांनी हे नाही केलं, आपलं अंग वगैरे झाकलं नाही. त्याच्यानंतर लगेच व्यासदेव आले आणि त्यांनी हे बघितलं की शुकदेव असे चाललेत, या बायका स्नान करतात. आणि ते मात्र जेव्हा तिकडनं आले तेव्हा त्या सगळ्या बायकांनी लगेच कपडे वगैरे आपले घेतले आणि आपली अंग झाकायला लागली. मग त्यांनी विचारलं त्यांना की तुम्ही असं का केलं. मग त्यांनी सांगितलं की शुकदेव गोस्वामी हे साक्षात्कारी पुरुष होते. आता हे सुद्धा व्यासदेव सुद्धा साक्षात्कारी होते, पण ते गृहस्थाश्रमात होते. मग गृहस्थाश्रमात माणूस असताना आपल्याला काही नियमांचं पालन करावं लागतं. तर त्याप्रमाणे या स्त्रियांनी लगेच आपलं अंग झाकलं. पण शुकदेव गोस्वामी जेव्हा गेले तेव्हा मात्र त्यांनी ते काही केलं नाही, कारण ते म्हणाले की त्यांच्या डोळ्यामध्ये एक लहान बाळ कसं असतं ना, ते असं नाही बघत की हा पुरुष आहे हा स्त्री आहे. त्याचप्रमाणे यांची नजर जी होती ती अगदी आत्मसाक्षात्काराला पोचल्यावर माणसाची जशी नजर असते त्यात तो डिफरेन्शिएट करत नाही की एक स्त्री एक पुरुष, तो आत्मा म्हणून बघतो. म्हणून ते म्हणाले की आम्ही आमचं अंग झाकलं नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 17वा परया तप्तम तपस्त्रिविधं नरहे अफलाकांक्षिभिर्युक्तः सात्विकं परिचक्षते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. भौतिक लाभाची अपेक्षा न ठेवता केवळ परमात्म्याच्या फायद्यासाठी गुंतलेल्या पुरुषांनी दिव्य श्रद्धेने केलेल्या या त्रिविध तपस्याला सात्विक तपस्या म्हणतात. हरे कृष्ण. आता आपल्या शास्त्रामध्ये लिहिली आहे तुम्ही परिक्रमा करा. मग तसं जर आपण केलं, त्यासाठी आपण पैसा घालवला, कष्ट केले, तर ते योग्य आहे का, कारण ते लिहिलेलं आहे शास्त्रांमध्ये. आता इकडे तुम्ही बघताय ती केवढी लोक आहे ती वृंदावन परिक्रमा करतात. वृंदावनाच्या जवळपास खूप छोटी छोटी गावं आहेत की जिकडे कृष्ण काही वेळ राहिला होता किंवा तिकडे त्याची लीला होती. तर या सगळ्या जी वृंदावनातली महत्वाची स्थानं आहे त्या सर्वांना एक अशी परिक्रमा करतात ज्याला म्हणतात 84 कोस परिक्रमा. बरीच जण करत असतात किंवा मायापूरला परिक्रमा करतात. तर हे सगळं जे दिलेलं आहे आपल्या शास्त्रांमध्ये, जे लिहिलेलं आहे, तर ते आपण जरूर करावं. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. सत्कार मान पूजार्थम तपोदंभेन चैव यत् क्रियते दहित प्रोक्तः राजसं चलमध्रुवम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. अभिमानाने केलेली तपश्चर्या आणि आदर, सन्मान आणि उपासना रजोगुणात असते असे म्हणतात. ते स्थिर किंवा कायमस्वरूपी नसते. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण आपल्याला सांगतोय की रजोगुणात तुम्ही जे काही कराल तर ते स्थिर किंवा कायमस्वरूपी नसतं. म्हणजे त्याचं फळ जे असतं आपल्याला मिळतं ते तात्पुरतं असतं. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी, एक मिनिट. मूढ ग्राहेण आत्मनः यत्पीडया क्रियते तपः परस्योत्सादनार्थात् वा तत्तामसमुदाहृतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मूर्खपणाने स्वतःला यातना देऊन किंवा इतरांचा नाश किंवा इजा करण्यासाठी केलेल्या तपस्याला तमोगुणी म्हणतात. हरे कृष्ण. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की अशी तपश्चर्या राक्षस करतात आणि त्यांचा सर्वनाश होतो. म्हणजे तमोगुणी जर तुम्ही मनामध्ये कृष्ण प्राप्ती नाही ठेवली, कृष्ण प्राप्ती सोडा, इकडे ते काय करतात, इतरांना नाश होईल असं जेव्हा करतात तेव्हा हे काय होतं, नाश पहिल्यांदा त्यांचाच होतो. तर हे इकडे हिरण्यकश्यपू दाखवलाय. त्यांनी हजारो वर्ष तपश्चर्या केली. ब्रह्मदेवाकडून त्याला वर हवं होतं म्हणून त्याला अमर बनायचं होतं, पण ते तर त्याला मिळालं नाहीच आणि त्यांनी जे काय केलं नंतर त्याचा नाश झाला. हरे कृष्णा. हरे कृष्णा. दातव्यमिति यद्दानं दीयते नोपकारिणे देशे काले च पात्रे च तद्दानं सात्विकं स्मृतम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. कर्तव्यापोटी परताव्याची अपेक्षा न ठेवता योग्य वेळी व ठिकाणी आणि योग्य व्यक्तीला दिलेले दान सात्विक मानले जाते. हरे कृष्ण. म्हणजे दान आपण कुठे केलं पाहिजे, कधी केलं पाहिजे, कोणासाठी केलं पाहिजे, हे खूप महत्वाचं आहे. पहिली गोष्ट, दान करताना एक लक्षात ठेवलं पाहिजे की आपण काहीही अपेक्षा ठेवायची नाही. मग दान आपण कुठे करायचं, आपल्याला आता मी तुम्हाला सांगितलं की ते दान आपण नेहमी कृष्णासाठी करायचं. मग आपण अपेक्षा ठेवायचं नाही, ते कृष्णासाठी करायचं आणि योग्य ठिकाणी करायचं. म्हणजे मंदिरात दान करायचं किंवा आपण एखाद्या संन्यासासाठी दान करायचं जो कृष्ण सेवेमध्ये आहे. तर योग्य व्यक्तीला जेव्हा आपण दान करतो तेव्हा ते सात्विक मानलं जातं. आता इकडे त्यांनी दाखवलं कृष्णाचा जन्म झाला आणि नंद महाराज आणि यशोदा माता इकडे त्यांनी दाखवलंय वस्त्रदान करतात. तर त्यांनी खूप दान केलं. मग ते दान करताना त्यांची काय अपेक्षा होती का इतर सर्व लोकांकडून? नाही, त्यांची काही अपेक्षा नव्हती. कृष्णाचा जन्म झाला आणि त्यांनी दान दिलं. तर दान हे असं केलं पाहिजे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. येस माताजी, एक मिनिट. प्रत्युपकारार्थं फलमुद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टं तद्दानं राजसंस्मृतम्. हरे कृष्णा. परंतु काही परतावा मिळण्याच्या अपेक्षेने किंवा फलदायी परिणामाच्या इच्छेने किंवा क्षुब्ध मनस्थितीत केले दान हे रजोगुण दान असे म्हणतात. हरे कृष्ण. म्हणजे जेव्हा आपण दान
करतो की मला काहीतरी या दानातून पाहिजे, मी हॉस्पिटलला पैसे पुष्कळ करोडो मध्ये देणार, पण त्या हॉस्पिटलचं नावाची जी पाटी असेल ती त्या हॉस्पिटलला माझं नाव पाहिजे, आतमध्ये माझा फोटो पाहिजे. जेव्हा असं दान आपण अपेक्षा असते आणि मग करतो त्याला रजोगुणातले दान म्हणतात. हरे कृष्णा. अदेश काले यद्दानम् अपात्रेभ्यश्च दीयते असत्कृतम् अवज्ञातम् तत्तामसमुदाहृतम्. हरे कृष्ण. आणि अपवित्र ठिकाणी, अयोग्य वेळी, अयोग्य व्यक्तींना किंवा योग्य लक्ष आणि आदर न देता केलेले दान म्हणजे तमोगुणी दान. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने सांगितलंय की तमोगुणी दान म्हणजे काय. आता समजा जर एखादा कॅसिनो असेल किंवा तुमच्याकडे कोणीतरी तुमचा घरचा नोकर आला आणि म्हणाला मला बियर बार काढायचंय किंवा दारूचं दुकान काढायचंय, मग अशाला जर तुम्ही पैसे दिले दान म्हणून की जाऊ दे तो धंदा काहीतरी करतोय त्याचा चालू दे, तर ते दान तमोगुणी दान मानले जाते. आता इकडे तुम्ही बघा, भिकारी बसलेला आणि त्याला जर तुम्ही पैसे दिले तर तो काय करेल, एखादी सिगरेट घेईल किंवा दारू आणेल, तर हे चांगलं नाही. तर हे जे दान आहे याला तमोगुणी दान म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सृष्टीच्या प्रारंभापासून परम परम सत्य दर्शवण्यासाठी ओम तत्सत हे 3 शब्द वापरले गेले. हे 3 प्रतिकात्मक निरूपण ब्राह्मणांनी वेदांच्या स्तोत्रांचा जप करताना आणि परमात्म्याच्या समाधानासाठी यज्ञ करताना वापरले होते. हरे कृष्ण. तर आता शेवटी ओम तत्सतचा अर्थ सांगितलाय. ओम तत्सत म्हणजे काय की परमेश्वरासाठी किंवा कृष्णासाठी आपण हे शब्द वापरतो. ओम म्हणजे सुद्धा कृष्ण, तत् म्हणजे सुद्धा कृष्ण आणि सत म्हणजे सुद्धा कृष्ण असं म्हणता येईल. जसं आपलं नाव असतं, मधलं नाव असतं आणि मग आडनाव असतं, तर 3 शब्द असतात ना. तर हे सुद्धा ओम तत्सत म्हणजे 3-fold नेम ऑफ द सुप्रीम असंही म्हणता येईल. तर ओम हा शब्द आपण कधी वापरायचा, जेव्हा कुठलंही कार्य आपण आरंभ करणार तर आपण ओम या शब्दाने आरंभ करायचा. तर ओम म्हणजे परमेश्वराचं नाद प्रतीक आहे. ओम म्हणजे काय, ओम म्हणजे परमेश्वर, पण नाद जर तुम्हाला वापरायचा असेल कुठला तर तो ओम. तर तत् म्हणजे काय की जे कार्य मी करतोय ते तुझ्या आनंदासाठी करतोय, ते कार्य तुझ्यासाठी करतोय आणि मला त्यातलं फळ नकोय, मला काही नकोय. आणि सत म्हणजे काय की जेव्हा आपण कृष्णाच्या आनंदासाठी कुठलंही कार्य करतो तेव्हा त्याच्यापासून जे फळ मिळतं किंवा ते कार्य हे सत असतं. सत म्हणजे शाश्वत, की त्याचा कधीच नाश होत नाही. तर आता आपण जरा आणि डिटेलमध्ये बघूया की हरी ओम ओम तत्सत का म्हणतो. आता तुम्ही भगवद्गीता जेव्हा पूर्ण अध्याय वाचता त्या अध्यायाच्या शेवटी असताना ओम तत्सदिति श्रीमद भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्म विद्यायाम हे असं असतं ना, ओम तत्सत, ओम तत्सत असतं. तर हे कुठून आलं, तर जेव्हा ब्रह्मदेवानी सृष्टी निर्माण केली तेव्हा त्यांनी हे 3 शब्द वापरले, ओम तत्सत. आणि ब्रह्मदेव हे आपले पिता आहेत, त्यांनी सृष्टी तयार केली. तर जेव्हा त्यांनी सृष्टी तयार केली त्यांनी सुरुवातीला ओम तत्सत या शब्दांचा वापर केला. म्हणून आपण म्हणजे आपले घरी जसे वडील असतात, त्यांचे वडील असतात, त्यांचे वडील असतात आणि मग एक
तऱ्हेने आपल्या घरी कुठली पूजा चालू असते, आपले वडील सांगतात अरे अशी कर, मग त्यांना कोणी सांगितलंय त्यांच्या वडिलांनी, तर एक अशी ती प्रथा चालू होते किंवा परंपरा चालू होते. त्याचप्रमाणे जेव्हा ब्रह्मानी ही सृष्टी तयार केली तेव्हा ओम तत् सत हे शब्द वापरले. तर ब्रह्मानी हे शब्द का वापरले, तर आता ब्रह्माला सृष्टी निर्माण करायची होती आणि ते काही काम सोपं नव्हतं. तर सृष्टी निर्माण करण्यासाठी त्याला 3 मुख्य गोष्टी निर्माण करायच्या होत्या. एक म्हणजे वेद, एक म्हणजे यज्ञ आणि एक म्हणजे ब्राह्मण. हे तीनही अशा गोष्टी होत्या की ज्यांनी ती सृष्टी जी आहे त्यात आनंद निर्माण होतो. तर वेद म्हणजे तुम्हाला माहिती आहे की ते ज्ञानाचं पुस्तक आहे. त्यात कसं आपण आचरण केलं पाहिजे, आपली आध्यात्मिक उन्नती कशी केली पाहिजे हे सगळं. यज्ञ म्हणजे काय, तुम्ही जेव्हा कृष्णाच्या आनंदासाठी कुठलंही कार्य करता त्याला यज्ञ म्हणतो आपण. आणि ब्राह्मण म्हणजे कोण आहे, जो माणूस धर्माच्या मार्गावर चालतो. आणि खरं म्हटलं तर ब्राह्मणाचा एक्झॅक्ट वर्ड टू वर्ड जर ट्रान्सलेशन पाहिजे, जो ब्रह्माचं ज्ञान मिळवण्यासाठी त्याच्याकडे चाललेला आहे त्याला ब्राह्मण म्हणतात. तर हा ब्राह्मण हा काय करतो, हा अध्ययन करतो, अध्यापन पण करतो, लोकांना सांगतो की तुम्ही जप करा, तुम्ही धर्माचं पालन करता, त्यांना शिकवतो, समजावून सांगतो. तर हे जेव्हा ब्रह्माला सृष्टी निर्माण करायची होती आणि सृष्टीमधल्या या 3 गोष्टी वेद, यज्ञ आणि ब्राह्मण, तर तेव्हा त्यांनी कृष्णाकडे प्रार्थना केली की कृष्ण, माझ्यावर तू खूप मोठी जबाबदारी दिलेली आहेस आणि माझ्या या जबाबदारी मी जेव्हा पार पाडतोय तेव्हा त्याच्यामध्ये काही चुका होऊ दे नको, काही कमी जास्त होऊ दे नको, सगळं व्यवस्थित होऊ दे. तर जेव्हा त्यांनी सृष्टीचा आरंभ चालू केला तेव्हा त्यांनी हे ओम तत्सत वापरलं. आणि आपणही ब्रह्मदेवानी जसं कुठल्याही कार्याच्या अगोदर हे ओम तत्सत असं म्हटलं, तसं आपणही तसंच म्हणतो. आणि तत् म्हणजे काय की तत् म्हणजे कार्य, की ते कार्य जे मी करणार आहे ते मी पूर्ण तुला अर्पण करणार आहे, तुझ्या आनंदासाठी करणार आहे. यातून मला काहीही मटेरियल बेनिफिट्स नको, मला काहीही फळ नको, हे तुझ्या आनंदासाठी मी करतो. आणि मग जेव्हा आपण असं करतो तेव्हा सत म्हणजे काय, ते कार्य जे आहे ते कधीही नाश पावत नाही. तर ते एटर्नल असतं, शाश्वत असतं आणि त्यापासून आपल्याला जे काही फळ मिळतं तेही शाश्वत असतं, त्याचाही कधी नाश होत नाही. म्हणून नेहमी आपण जेव्हा दान करतो तेव्हा आपण ओम तत् सत असं म्हणून मगच दान करावं. आणि कधीही आपण गरीब लोकांना आपण कधी रस्त्यावर वगैरे पैसे देतो तर ते पैसे कधीही देऊ नये, कारण ते पैसे ते आपल्याला माहित नसतं, ते दारू नाहीतर सिगरेट, बिडी वगैरे ओढतात. तर जेव्हा आता जर तुम्हाला सवय असेल की कुठल्याही भिकाऱ्यांना आपण काहीतरी पैसे देतो, तर तुम्ही अशी प्रॅक्टिस करा की तुमच्या बरोबर ग्लुकोजचे बिस्किटाचे पुडे असतात ते घेऊन जा आणि ते घेऊन जायच्या अगोदर घरी कृष्णाला अर्पण करा आणि मग त्या भिकाऱ्याला द्या. तर असं आहे का की ओम तत्सत हे म्हटलंच पाहिजे, नाही, तुम्ही हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे असं म्हणून सुद्धा अर्पण करू शकता. नुसतं हरे कृष्ण म्हणून सुद्धा अर्पण करू शकता. म्हणजे थोडक्यात स्मरण करून तुम्ही अर्पण करू शकता. पण ओम तत्सत आपण इतक्यासाठी म्हणतो की ब्रह्मानी ते म्हटलेलं आहे आणि आपण त्याच्या पावलांवर चालतो. आपण
ब्रह्माने सृष्टी निर्माण केली आहे, ते आपले पिता आहेत. जसं पितानी केलं तशीच मुलं करतात, म्हणून आपण हे शब्द म्हणतो. ओम तत्सत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून परमात्मा प्राप्तीसाठी शास्त्राच्या नियमानुसार त्याग, दान आणि तपस्या करताना योगीजन सुरुवात नेहमी ओमने करतात. ओम इति एतत् ब्रह्मो ने दीनोह महा नमः अग्वेत. ओम म्हणजे विष्णू. हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीला ठेवलेले आहे. म्हणजे इकडे त्यांनी ओमचा अर्थ सांगितला. आता ओमचा आणि एक अर्थ आहे. ओम हा 3 शब्दाने बनलेला आहे. अ, उ आणि म. त्यात अ म्हणजे विष्णू किंवा कृष्ण, उ म्हणजे राधा आणि म म्हणजे सगळे जीवात्मा म्हणजे आपण. फलप्राप्तीची इच्छा न ठेवता तत् शब्दाने विविध प्रकारचे त्याग, तपस्या आणि दान करावे, अशा दिव्य क्रियांचा उद्देश भौतिक गुंतामुक्त होणे हा आहे. तत्तत्वम असी छंदोग्य उपनिषद 6.8.7. तत्मुक्तीसाठी अलिप्त कार्यांचे वर्णन करतात. या क्रियाकलाप भौतिक परिणामांकडे दुर्लक्ष करून केले जातात. हरि ओम. म्हणजे इकडे तत् हा शब्द कुठे आलाय त्यांनी रेफरन्स दिलेला आहे. छंदोग्य उपनिषद. आणि तत्चा अर्थ काय की आपण ते कार्य कोणासाठी करतोय, कृष्णासाठी करतोय. म्हणून मी सुद्धा क्लास सुरू करताना म्हणते ना की मी जी काय भगवद्गीता समजावून सांगते ते श्री श्री राधा गोविंदाच्या आनंदासाठी, आणि तुम्ही सुद्धा जे ऐकताय ते कोणाच्या आनंदासाठी ऐकताय, श्री श्री राधा गोविंदासाठी. म्हणून इकडे आपण जे काय कार्य करतो, जे काय करतोय ते कृष्णाच्या आनंदासाठी आपण करायचं, हे लक्षात ठेवा. कारण मग त्यापासून जे काय फळ मिळतं, कुठलंही कर्म केलं की फळ मिळतं, मग ते फळ शाश्वत असतं. म्हणून जप करताना सुद्धा आपण नेहमी म्हणावं, कृष्णा मी तुझ्या आनंदासाठी जप करते. परम सत्य हे सॉरी सांगा, बोला बोला. परम सत्य हे भक्ती त्यागाचे उद्दिष्ट आहे आणि ते सत शब्दाने सूचित केले आहे. अशा यज्ञ करणाऱ्याला सत असेही म्हणतात. जसे की सर्व त्याग, तपश्चर्या आणि दान ही कामे आहेत जी परम पुरुषाला प्रसन्न करण्यासाठी केली जातात. दुःखी एवं सौम्या छंदोग्य उपनिषद 6.2.1. सत म्हणजे शाश्वत. परमेश्वराच्या सेवेसाठी केलेले कार्य खरे आध्यात्मिक स्वरूप प्रकट करतात. अशा कृतीमध्ये कृती करणारा शाश्वत बनतो. क्रियाकलाप शाश्वत असतात आणि क्रियाकलापांचे फायदे शाश्वत असतात. म्हणजे इकडे सांगितलंय सत. सत हा शब्द कुठे आहे? छंदोग्य उपनिषद 6.2.1 तिकडे हा शब्द. मग सत म्हणजे काय? शाश्वत. म्हणजे आपण जे कार्य करतोय कृष्णासाठी त्यात आपल्याला काहीही नकोय, फळ नकोय, काय कृष्णाच्या आनंदासाठी करतो. तरी पण कुठलंही कार्य केल्यावर फळ मिळणार, तर आपण आता कृष्णाला दान, आपल्याला दान द्यायचंय. मग जेव्हा आपण हरी ओम तत्सत म्हणतो आणि कृष्णासाठी कृष्णाला ते अर्पण करून मग दान करतो, मग जो दान देतो तो सुद्धा शाश्वत, जो ज्याला दान मिळतं त्याला सुद्धा शाश्वत फायदा होतो, आणि जे फळ असतं जे दान करून त्या माणसाला मिळतं तेही शाश्वत असतं. म्हणजे ती कृती सुद्धा शाश्वत होते, त्याचं फळ सुद्धा शाश्वत असतं, आणि जो कोणी ती कृती करतोय तो सुद्धा त्याला सुद्धा त्याचं म्हणजे तोही शाश्वतच होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पृथापुत्र, परमात्म्यावर विश्वास न ठेवता त्याग, दान किंवा तपश्चर्या म्हणून केलेले कोणतेही कार्य शाश्वत नसते. त्याला असत म्हणतात आणि या जन्मात आणि पुढच्या दोन्ही जीवनात निरुपयोगी आहे. आता पहिला प्रश्न अर्जुनाने विचारला की ज्यांची श्रद्धा नसते
म्हणजे शास्त्रांवर श्रद्धा नसते, श्रद्धा आहे पण शास्त्रांवर नाहीये, आणि आपल्याला मनाला येईल त्याप्रमाणे ते हे करतात, तुझी भक्ती करतात किंवा तपश्चर्या करतात, दान करतात. तर मग काय होतं त्यांचं, मग कृष्ण सांगतो की त्यांचे कोणतेही कार्य शाश्वत नसते, असत असते, आणि त्याला या जन्मात आणि पुढच्या जन्मात दोन्ही ते निरुपयोगी ठरते. म्हणजे आता तुम्हाला लक्षात आलं का की हा नृग राजा त्यांनी खूप खूप गायी दान केल्या, आणि त्यांनी त्या गायी जेव्हा दान केल्या तेव्हा त्यांनी कृष्णाला कुठेही मध्ये ठेवलं नाही. त्यांनी दान केल्या चांगल्या गोष्टीसाठीच दान केल्या, पण त्याचं कार्य शाश्वत झालं का? नाही. आणि ते कसं होतं, असत होतं, म्हणजे त्याला त्याचं फळ मिळालं, त्यांनी चांगल्या गोष्टीसाठी त्यांनी दान केलं, चांगलं कर्म केलं, तर तो स्वर्गात गेला. पण स्वर्गात सुद्धा आयुष्य कसं आहे, टेम्पररी, तात्पुरतं आहे. म्हणजे त्या आयुष्यानंतर परत तुम्हाला जन्म पृथ्वीवर घ्यावाच लागतो. तर जेव्हा आपण दान करतो तेव्हा आपण या गोष्टी लक्षात ठेवाव्या की कुठे आपण दान करतो, कोणासाठी दान करतो. आता आपल्याकडे गणपतीच्या वेळेला बरेच जण दान वर्गणीसाठी येतात आणि विचारतात ना, आणि आपण देतोय की किती 200 रुपये, 100 रुपये ही वर्गणी जेव्हा आपण देतो तेव्हा लक्षात ठेवा की ही जी वर्गणी आपण देतो किंवा हे जे दान देतो हे तमोगुणी म्हटलं जातं. कारण तिकडे कुठेही तुम्ही बघा, जिकडे जिकडे हे मोठे मोठे गणेश चतुर्थीचे हे घातलेले असतात, मांडलेले असतात, काय म्हणतात त्याला, मंडव. हा, तर तिकडे ते काय करतात, कुठेही जर तुम्ही बघितलं असेल तर प्रसाद म्हणून लोकांना 10 दिवस जेवण नसतं. मग मंत्र म्हणतात नाही, माहित नाही, म्हणजे ब्राह्मणांना बोलवून पूजा करतात ते माहित नाही, किंवा तिकडे कुठेही दक्षिणा देतात का, किंवा काही असं मंत्र म्हणतात का ब्राह्मणांना बोलवून, हे पण काही दिसत नाही. पण काही दिसतं, ते खूप रोषणाई दिसते, खूप रात्री कार्यक्रम असतात आणि अनेक कॉम्पिटिशन्स असतात, आणि जोरात डीजे लावलेला असतो आणि जोरात कसली हिंदी गाणी असतात. तर आपण जे पैसे देतो ते कुठे जातात? लोकांना अन्नदान केलं जात नाही. डेकोरेशन साठी आपण पैसा देतो, लाइटिंग साठी पैसा देतो, तिकडे प्रसाद देत नाही, साखर फुटाणे ठेवलेले असतात ते एक दोन देतात, मंत्र नसतात. तर हे सगळे पैसे आपले सगळे वेस्ट जातात इन डोनेशन, टोटल वेस्ट. म्हणजे हा तमोगुणातला आपण हे दान म्हटलं जातं, आणि याचं काहीच म्हणजे मिळत नाही आपल्याला. तर जेव्हा आपण दान करतो, आता प्रत्येक ठिकाणी आपल्याला म्हणता येत नाही मी दान करणार नाही, पण आपल्या लक्षात तरी आलं पाहिजे की आपण काय करतो. त्याचा अध्याय झालाय. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? तर आज आपण काय काय केलं? कृष्णाने अनाधिकृत पूजेबद्दल चौकशी केली, अर्जुनाने, सॉरी, आणि मग कृष्णाने उत्तर दिली. पूर्ण श्रद्धा कशी असते, मग त्या श्रद्धेवर आपला स्वभाव कसा होतो, मग आपण कुठलं अन्न खातो, मग यज्ञाचे सुद्धा 3 गुणामध्ये आपण यज्ञ कसं करतो, तपस्याचे 3 प्रकार सांगितले, दानाचे 3 प्रकार सांगितले, आणि मग शेवटी ओम तत्सतचा अर्थ सांगितला. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ओके.